आता ह्या पद्धतीने मी उरलेली आहेत भजी ती सगळी तळून घेते. बघा आपण भजी नेहमीच करतो हो की नाही, तर मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीची भजी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेत, एकदम बारीक चिरून घेतले, असे उभे चिरून घेतलेत. हां, आणि एक बारीक हिरवी मिरची असते ना, ती मिरची पण ह्याच्यामध्ये घातली. आणि बघा हे मेथी, आता सध्या बाजारात मेथी भरपूर येते आणि आपली मुलं मेथीची भाजी खात नाहीत, पण भजी असेल ना कुरकुरीत तर भजी ती नक्कीच खाणार आहेत. तर त्याच्यासाठी मी मेथीची पानं घेतलेत. आता काय करणार, पहिल्यांदा ह्या कांद्याला मी मीठ लावून ठेवणार आहे आणि 5 मिनटं झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय काय घालणार ते ॲड करून. आहे बघा, अर्धा चमचा चवीपुरतं मीठ घालते आणि चांगला हा कांदा मी बघा सगळ्या कांद्याला ते मीठ लागेल या पद्धतीने असं ढवळून घेते. इतकी सुंदर कुरकुरीत त्याची भजी होतात ना. बघा तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून बघा. हे असं 5 मिनटं हे जे पाणी सुटणार कांद्याला त्याच्यातच आपण सगळं हे पीठ भिजवायचं आहे. जशी आपण भजी करतो तशीच, फक्त त्याच्यामध्ये मी मेथीची पानं ॲड करणार आहे. हे बघा कांद्याच्या पाकळ्या सगळ्या वेगवेगळ्या केल्या आहेत, एकदम सुटसुटीत झाले आहेत. आता हा कांदा मी ह्या कारण खाली पडेल ना म्हणून या भांड्यात काढून घेते. आता हे झालं आहे काय ते घालून मीठ घातलं आहे, मिरची घातली. आता बाकी आपण मीठ लावलेलं आणि बघा कांदे पाकळ्या सगळ्या वेगवेगळ्या आपण केल्या आहेत ना. आता याच्यामध्ये मी थोडीशी धणेपूड घालते. आपण कोथिंबीर घालणारच आहोत, पण या धणे पावडरमुळे त्याला चांगली आणखीन चव येते. नंतर ही थोडंसं जिरे पावडर बघा अर्धा चमचाच घातले, जास्त नाही घातले, त्याने वेगळी छान चव येते त्याच्यामुळे. नंतर हा ओवा घालताना ओवा घालायचा, बेसन नसलं की आपण ओवा घालायचा, कारण त्यामुळे काय होतं माहिती आहे, आपल्याला पचायला भजी सोपी जातील. असा हातावरचा चोळून आपण त्यात ओवा घालायचा. आता बघा कोथिंबीर आणि ही पानं आहेत ना, ही पानं ही बघा अशी हातानेच करायची. बघा ही अख्खी राहिली तरी काय नाही, कोवळी एकदम कोवळी भाजी आहे ही. आता थोडीशी मी हळद पूड घालते आणि हाताने चांगलं ना हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. आता मी तांदळाचं पीठ घालते 1 चमचाभर. तांदळाच्या पिठामुळे त्याला कुरकुरीतपणा येतो म्हणून. ही फक्त मिरची पावडर आहे थोडीशी. बेसन घालते मी, 4 चमचे घालणार आहे बेसन आधी, आणि नंतर पीठ काढून ना की नंतर लागलं तर घालायचं आहे. हे बघा अलगद हाताने हे चांगलं आपण याला लावून घ्यायचं पीठ. हे एकजीव करून घेतलं ना की लगेचच भजी करायची. मेथीचे किती उपयोग होते ते बघा. मेथीची आपण भाजी खातोच, आठवड्यात 1-2दा प्रत्येकाच्या घरी मेथीची भाजी असते. मेथीचे पराठे करतो, मेथीची भजी, म्हणजे जेणेकरून काही करून आपल्या आहारामध्ये मेथी जायला पाहिजे. कारण मेथी आपल्या शरीराला म्हणजे उष्णता देतेच ती, पण आणखीसुद्धा तिचे चांगले आपल्या शरीराला त्याचे फायदे होतात त्याच्यासाठी. हे बघा अजून थोडंसं पीठ लागणार आहे, थोडंसं पीठ घालते बेसनचं पीठ. आणि जास्त पाणी नाही घालायचं. त्या कांद्याला मीठ लावल्यामुळे जे पाणी सुटेल ना त्याच्यात आपल्याला भजी करायची आहेत. तुम्हाला दाखवणार लगेच करून मी. बघा आणि 2 चमचे बेसन घातलं याच्यामध्ये. हे बघा मिश्रण किती घट्ट आहे, म्हणजे पाणी घातलं नाही, अजिबात पाणी घातलं नाही. हां, आणि तुम्हाला हवं असेल पीठ पण कुरकुरीतपणा येण्यासाठी ना जास्त पीठ पण उपयोगाचं नाही, आपल्या त्या मेथीचा पण स्वाद लागायला पाहिजे ना त्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण करायचं. मी इथे ते गॅसवरती तेल तापत ठेवलं आहे कढईमध्ये.
तर छोटी छोटी भजी घालायची. रात्रीच्या वेळेला जेव्हा भाजी वगैरे कमी असेल ना त्यावेळेला आपल्याला हे पटकन करता येईल, ही भजी करता येतील. तर हे बघा तेल तापलं आहे. आता आपण छोट्या छोट्या आकारची ह्याच्यामध्ये भजी तळूया. ही थोड्या प्रमाणातच केली आहेत मी. आता थोडं गॅस कमी करायचा. तेल तापलं आहे ना चांगलं. तेल तापलं आहे त्यामुळे गॅस कमी केला आहे. काही करून लहान मुलं वगैरे ज्यांना भाजी आवडत नाही अशा मुलांसाठी हा प्रकार करायला खूप कमी. त्या निमित्ताने त्यांच्या पोटामध्ये मेथी जाईल, ताजी मेथी. आता ह्या वेळेला भरपूरच प्रमाणात ही आपल्याला भाजी मिळते हिवाळ्याच्या दिवसामध्ये. तर त्याच्यासाठी काही करून वेगवेगळ्या प्रकारे पराठे वगैरे खातात मुलं सुद्धा. बटाटे घातले किंवा ही मेथी आपण चिरून घातली, टेस्टी लागतात पराठे. अशा प्रकारे ह्या पानांच्या पण मेथीच्या केल्या तशी ना पालकच्या पानाची सुद्धा भजी छान होतात. पालकची पानंसुद्धा अशी घ्यायची, बारीक बारीक हाताने तोडायची आणि त्याची भजी करायची. बाकी ह्याची ओव्याच्या पानांची भजी किंवा लाल माठ असतो त्याच्या पानांची भजी सुंदर होतात. आता ह्या पद्धतीने मी उरलेली आहेत भजी ती सगळी तळून घेते आणि नंतर तुम्हाला सगळी तळून झाली की तुम्हाला दाखवतो. हे बघा ह्या पद्धतीने भजी तयार झाली आहेत. आता ह्याचा कलर तुम्हाला असं दिसतोय म्हणजे आपण पानं घातली आणि लाल मसाला घातला आहे म्हणून, कारण थोडीशी मेथीची पानं असल्यामुळे मी मसाला टाकला आहे ना त्याच्यामुळे. पण किती कुरकुरीत आहे ती बघा, त्याचा आवाज बघा. अशी चांगली कुरकुरीत झाली ती भजी. तर मंडळी, आईने बनवलेली कांदा आणि मेथीची भजी ही तयार झालेली आहे. तुम्हाला ती व्हिडिओत बघून थोडी करपलेली वाटत असेल, पण ती तशी नाही आहे. मेथीच्या पानांमुळे आणि मसाल्यामुळे तिला थोडासा काळपट रंग आलेला आहे. तर ही भजी तुम्ही नक्की करून बघा, ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.